नमस्कार मैत्रिणींनो, ओवी किचन मध्ये आपलं खूप खूप स्वागत आहे। तर आज आपण बनवणार आहे अगदी म्हणजे आता सगळ्यांना गरज आहे, इम्युनिटी पाहिजे, ताकद वाढली पाहिजे, शक्ती आली पाहिजे। तर त्यासाठी आपण यावेळेस काय करणार आहे, आता आपण थंडी पण पाऊस पण चालू झालाय, थंडी पण पडते म्हणून डिंकाचे लाडू बनवणार आहे। म्हणजे मग ते सगळ्यांनाच पौष्टिक होतात आणि कसे करायचे, काय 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 लागतं आपण ते बघणार आहे। आता हे आपण खायला करणार आहे, त्यामुळे फक्त आपण त्याच्यात मेथ्या वापरणार नाहीये, बाकी आपण सगळं घालणार आहे। तर आता आपण पाहूया। हे आपण सुकं खोबरं घेतलंय, 1 किलो खिसून खोबरं घेतलंय आणि ही खारीक आपण 1 किलो वाळवून चांगली खलबत्त्यामध्ये कुटून ठेवली आहे। आता थोडीशी मिक्सरला फिरवली की ते एकदम बारीक होईल। ही साखर घेतली 1 किलो, डिंक पावशेर घेतले आपण 250 ग्रॅम, हे 50 ग्रॅम घेतले काजू आणि बदाम 50 ग्रॅम चिरून घेतलेत, 50 ग्रॅम खसखस घेतली आहे, वेलदोड्याची पूड घेतली आहे 2-3 चमचे आणि चांगलं तूप घेतले आपण, हे घरी केलेलं तूप आहे। तर हे तूप घेतले आपण डिंक तळायला आणि लाडूत घालायला आपण। तर हे डिंक वगैरे सुद्धा एकदम चांगलं डिंक आहे, छान डिंक आहे बाबळीचं। हे डिंक लाडवासाठी आपण वापरतो। तर आता आपण सुरुवात करूया। गॅस पेटवू आणि गॅसवरती पहिल्यांदा आपण खसखस भाजून घेणार आहे। आता खसखस छान आपली गुलाबी भाजून झाली आहे, तर आपण ही या गमेल्यात काढून घेऊया। बारीक केली तरी चालती आणि नाही केली तरी चालते, अख्खी खसखस पण खायला छान लागते, दाताखाली आली की छान लागते, म्हणून मी बारीक करणार नाहीये, फक्त हे केली आहे। आता ह्याच्यातच आपण थोडं थोडं खोबरं घालून गुलाबी रंगावरती छान भाजून घेणार आहे। थोडं थोडं घालून 2-3 बॅच मध्ये भाजून घेणार। फक्त मेथ्या आपण घातलेल्या नाहीयेत, कारण एरवी खायला करतोय, मेथ्या खाल्ल्या कडू लागला की परत मग ते खाणार नाही कोणी, त्यामुळे आपण आता मेथ्या घातलेल्या नाहीत। मेथ्याचे सेपरेट लाडू करून आपण एकदा ते मी दाखवेन तुम्हाला। आता असं आपलं खोबरं सगळं आपण थोडं थोडं करत सगळं गुलाबी रंगावरती भाजले। हे आपण असं खोबरं चुरचुरीत भाजून घेतलेलं आहे, त्यामुळे हे नुसतं हाताने केलं तरी बारीक होईल। हे गार झालं की आपण मिक्सरला फिरवणार, म्हणजे सगळं एकजीव चांगलं होईल। ते हे पण असंच भाजून घेणार। हे पण आता झालंय, होत आलंय भाजत आपलं, थोडंसं गुलाबी अजून झालं की सगळं खोबरं कडक व्हायला पाहिजे। पांढरं जरी राहिलं तरी चालेल, पण कडक व्हायला पाहिजे असं भाजायचं, म्हणजे मग लाडू खराब होत नाही। आणि याच्यात आपण साखरेच्या ऐवजी गुळ पण घालू शकतो, आपण आता साखरेचे करणार आहे, पण गुळ पण घालू शकतो, गुळाचे पण छान होतात। आता आपण याच्यात थोडं तूप घालून घेऊया, चांगलं हे कडवलेलं आपलं घरचं तूप हे घालून घेऊया। फ्रीज मध्ये ठेवल्यामुळं हे कडक झालं होतं, साठवलेलं मी। तर आता ह्याच्यात आपण तूप टाकलं चांगलं की गॅस बारीक करायचा आणि मंद गॅसवर आपल्याला डिंक तळून घ्यायचा। डिंक आपला छान बारीक पण आहे, मोठा पण आहे, हा बारीक तळून घ्यायचा। आपलं चांगलं आता आपण त्याच्यात डिंक टाकून घेऊ, थोडा थोडा करत डिंक तुपामध्ये फुलेपर्यंत छान तळून घ्यायचा। लहाया फुटतात तसा तो डिंक छान फुलतो आणि हलका होऊन वर येतो, मग काढायचा आपण तो नंतर। हे बघा असं लहाया फुलतात त्याच्या छान। आता हा पण तळून घ्यायचा सगळा। आता तूप टाकले आपलं, फुलून घ्यायचा मात्र तो असा बराच वेळ ठेवून फुलून घेतल्याशिवाय नाही तर मग तो कडक राहतो। आता लगेच हा काढून घ्यायचा असा। ह्याच्यात तूप राहिलं तरी चालतंय, आपल्याला लाडूत तूप घालायचंच असतं, त्यामुळे ह्याच्यात तूप राहिलं तर आपण एवढं काही निथळत बसायची गरज नाही। हा आता आपण थोडा आपला डिंक बारीक होता, थोडा असा मोठा होता, आपण सगळा असा छान तळून घेतलेला आहे, एकदम फुललेला आहे डिंक। आणि आता हातावर चुरला तरी एकदम बारीक होतोय, कळत सुद्धा नाहीये, इतका छान बारीक होतोय। त्यामुळं हा आता आपण मिक्सरला बारीक करून घेणार आहे, खोबरं डिंक सगळंच। थोडी फूड प्रोसेसरचं खालचं भांडं आहे, त्याच्यात आपण अशी खारकेची पूड करून घेतली,
थोडी अशी ओबडधोबड राहिली तरी चालते, त्याला काही होत नाही, दाताखाली आली की छान लागते ती. त्यामुळे आपण अशी बारीक करून घेतली ना. आता ही आपण ह्याच्यात काढून घेणार. थोडीशी अखंड ठेवली, थोडी तशीच बारीक केली. आपण सगळी खारीक अशी छान मिक्सरवरती बारीक करून घेतलेली आहे. थोडी अखंड राहिली तरी त्याला काही नाही होत, त्यामुळे थोडी ओबडधोबड थोडीशी अशी ठेवली आपण तशीच आणि अशी छान करून घेतली. आता आपण तसंच खोबरं एकदम बारीक करून घेणार. मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून खोबरं छान बारीक करून घेणार. आता हे आपण खोबरं पण छान बारीक करून घेतलेलं आहे. ते पण अगदी बारीक न करता थोडंसं अखंड ठेवले, थोडंसं बारीक केले, असं केलेलं आहे. त्यात आपण हे सगळं खोबरं असंच बारीक करून घेणार आहे. ह्याच्यातच खसखस आहे, पण आपण हे काही जास्त फिरवणार नाही. खसखस अख्खी राहिली तरी चालते. आता हा आपण डिंक बारीक करून घ्यायचा. खोबरं बारीक करून झालं आपलं आणि हा डिंक थोडासा बारीक करून घेतलाय. तूप असल्यामुळं तो छान बारीक झाला आणि विरघळून गेला त्यात. आता हे पण असंच बारीक करून घेऊ आपण. हा आपला दुसरा पण डिंक बारीक करून झाला. आता आपण हे सगळं याच्यातच आपण घालणार आहे आणि हे सगळं मिक्स करून घ्यायचं. आता आपल्याला एकदम छान डिंक बारीक झालंय. डिंक बारीक झालं म्हणजे दाताला चिटकत पण नाही आणि खायला पण काही म्हणजे त्रास होत नाही दाताला. आपण 1 किलो साखर पण बारीक करून घेतली, चाळून घेतली छान, त्यामुळे ती पण आपली झाली बारीक करून. आता आपण हे सगळं मिक्स करून घ्यायचं. याच्यात आपण ही वेलदोड्याची पावडर घालून सगळं मिक्स करून घ्यायचं. वेलदोडे आणि जायफळ साखर घालून आपण भाजून छान वेलदोडे बारीक भाजून घेतले आणि मग बारीक केले. आता हे मिक्स करायचं छान आणि त्याच्यात मग साखर, ड्रायफ्रूट, तूप हे सगळं घालायचं आणि मग लाडू वळायचे आपण. आता हे आपलं सगळं मिक्स करून झाले छान. तर आपण ह्याच्यामध्ये साखर घालून घेऊया. एवढी साखर याला बरोबर आहे. 1 किलो साखर घेतली होती आपण. 1 किलो साखर याला अगदी बरोबर होणार आहे. जरा कमी झाली तरी चालेल, जास्त होणारच नाही. हे ड्रायफ्रूट पण आपण बदाम, काजू, अजून तुम्हाला काही घालायचं असेल तर तुम्ही घालू शकता. बेदाणे, चारोळे, पण मी एवढेच घालणार आहे कारण बेदाणे वगैरे ते ह्याच्यात मला नाही आवडत, म्हणून एवढेच घालणार आहे. आता हे तूप पण घालायचं आपण, चांगलं तूप, आणि छान मिक्स करून घ्यायचं. हे सगळं एकजीव करून घ्यायचं. आता आपलं सगळं ड्रायफ्रूट वगैरे सगळं घालून झाले, तूप घालून झाले. तूप आपण 3 पावशेर तूप वापरलं, त्यामुळे ते सगळं आपल्याला घालून झालेलं आहे. आणि आता हे असे लाडू आपण हातात घेतले की आपल्याला छान मिक्स करून घेतले. वळता येतात का बघायचे, वळता येतात. छान झालेत लाडू. आता हे आपण लाडू असे वळून घेऊया. एकदम खमंग आणि सुंदर झालेले आहेत लाडू आणि एकदम पौष्टिक आहेत. याच्यामध्ये काही पण नाही. डिंक भरपूर आहे, खारीक भरपूर आहे. खारकेमध्ये कॅल्शियम असतं, खोबऱ्यामध्ये चांगलं कॅल्शियम असतं. सगळ्यामधनं आपल्याला विटॅमिन्स चांगली मिळतात. त्यामुळं हे लाडू तुम्ही नक्की करा. आपले पौष्टिक डिंकाचे लाडू. तर हे तुम्ही नक्की बघा, पूर्ण व्हिडिओ बघा आणि असेच करा. काय तुमच्या असतील अडचणी किंवा काय तुम्हाला विचारायचं असेल तर मला कमेंट बॉक्समध्ये मला नक्की विचारा, मी त्याचं उत्तर देईन. आणि तोपर्यंत लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि ओवी किचन पाहत राहा. तोपर्यंत धन्यवाद.